अचलपूर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समिती सभेचं आयोजन 14 ऑगस्ट शनिवार रात्री 8 वाजता मोहरम गणपती सणानिमित्त अचलपूर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समिती सभेचं आयोजन करण्यात आलेला होता. अचलपूरचे नवीन कारभार घेतलेले ठाणेदार मनोज चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी राजू कोल्हापुरे आणि माणिक देशपांडे, राजू शर्मा, कचरूसेठ पटवारी, संजय शहा, कार नगरसेवक मस्तानभाई, नगरसेवक अजीज खान, मुमताज खान, पठाण दैनिक अमरावती मंडल कार्यालय प्रमुख संजय अग्रवाल, सागर पुरोहित, पत्रकार फिरोज खान, वसीम कुरेशी, फिरोज खान, मोहम्मद शोएब, नगरसेवक बंटी काकरनिया आणि हेल्पलाईन सदस्य, शांतता समिती सदस्य तथा सुधीर काळे आणि गणमान्य नागरिक उपस्थित होते. आणि आपण माझ्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात त्याकरता प्रथम मनापासून शुभेच्छा देतो. आजचा 9वा दिवस आहे खुर्चीवर बसायचा. मागच्या शुक्रवारला मी संध्याकाळी रात्री 11:17 चार्ज घेतलो. अनपेक्षित होतं, म्हणजे तुम्हालाही माहीत आहे मलाही माहीत आहे, अनपेक्षित होतं. आणि पोलीस खात्यामध्ये काही विषय असतात आणि बदली हा तर बिलकुल असा जिन्युइन भाग आहे, म्हणजे बदली होणारच आहे, फक्त कधीकधी वेळेच्या अगोदर होऊन जाते आणि कार्यकाळ संपल्यानंतर पण होऊन जाते. आणि मी इथे काही नवीन नाही आहे असं त्यांनी सांगितलं, मी नवीन नाही आहे, मी इथेच होतो. मागच्या नोव्हेंबरपासून मी इथेच काम करत आहे, भरपूरच्या सदस्यांसोबत ओळख पण आहे. मी कोणाला नावाने तोंडाने मी बऱ्याच जणांना ओळखतो, फक्त नाव मला थोडंसं माहीत नव्हतं. आणि फक्त माझं एवढंच होतं का, मी फक्त माझ्या कामाशी काम ठेवायचो, म्हणजे माझा जो विषय होता काम करायचा तर माझं, कारण सर्व ह्या गोष्टी ठाणेदार म्हटल्यानंतर त्यांचा अप्रोच असतो, पण बाकीचे असतो आम्ही फक्त सपोर्टेड असतो आणि आपल्या कामात आम्ही व्यस्त असतो. तरी पण बऱ्यापैकी कोविडच्या काळामध्ये पेट्रोलिंग जास्त होती आणि मध्यंतरीचा पण भरपूर काळ मला पण ते चार्ज सांभाळायला मिळालं. तिथला जेव्हा सरांना कोरोना झाला ते मिळालं मला, नंतर परत अजून साहेबांचं ऑपरेशन वगैरे झालं त्या काळामध्ये पण बघावं लागलं. तर आता मी माझं ही चौथी ठाणेदारकीचं हे आहे आणि कमी कालावधीमध्ये माझा ही चौथी ठाणेदारकी आहे. म्हणजे माझा पहिला पोस्टिंग प्रमोशनवरून मी यवतमाळ जिल्ह्यावरनं आलो तर परतवाड्याला माझं पहिलं पोस्टिंग झालं, तेव्हा किरण वानखेडे साहेब मला ठाणेदार होते. किरण वानखेडे साहेब मला ओळखीचे असेल, किरण वानखेडे साहेब नौखा चालू होतो मी प्रमोशन होऊन. 2.5 महिने फक्त मी काम केलं परतवाड्यामध्ये. माझ्या 2.5 महिन्याच्या कामावर मला अविनाश कुमार साहेबांनी मंगरूळ चवड्याचं ठाणेदार पद देऊन टाकलं. म्हणजे एकमेव मी असा होतो का, पूर्ण 31 ठाण्यामध्ये सर्वात ज्युनियर ज्याला म्हणतो तो ठाणेदार मी होतो आणि तो ठाणेदार मी मागच्या वर्षापर्यंत होतो. म्हणजे जिल्ह्यातला जो होता ग्राफ त्याच्यामध्ये सर्व मला सिनियर होते आणि मी ज्युनियर 106 बॅचचा मी एकमेव होतो. तर ते त्यांनी माझं 2.5 महिन्यामध्ये माझं काम करण्याची पद्धत जे काय असेल, सचोटी असेल किंवा काय असेल, प्रामाणिकपणे माझं नाव डायरेक्ट रिकमेंड करून अविनाश कुमार साहेबांनी मला ते मंगरूळ चवडा दिलं. मी ते मंगरूळ चवडा छोटं पोलीस स्टेशन आहे परंतु क्रिटिकल पोलीस स्टेशन आहे. म्हणजे तो जो एरिया आहे नांदगाव खंडेश्वर, इकडे तुमच्यासारखे लोक नाही आहे, त्या विभागामध्ये थोडंसं वेगळं वातावरण आहे. म्हणजे प्रशासनाच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कोणता आहे, तर तिथे पण काम करायची संधी मिळाली मला. 2 वर्ष मी तिथे काम केलं, त्यानंतर मला मंगरूळ दस्तगिरीचं ठाणेदार पद म्हणून कार्यभार मिळाला खडके साहेबांच्या काळामध्ये. तर तिथे माझा वर्धा जिल्हा होता आणि त्यावेळेस लोकसभा निवडणुका होत्या आणि ते मतदारसंघ माझा एक आल्यामुळे मग मला खडके साहेबांना मला ट्रान्सफर करावं लागली. तर मला मी क्राईम ब्रांच आपल्या LCBला मी पोस्टेड झालो. तिथे मी 5-5.5 महिने काम केल्यानंतर मग मला पथोड
खालेदार थडके साहेबाला दिलं, ते मी मागे 15-16 महिने मी तिथे काम केलं, तर नंतर माझी इथे आणि इथे पण मी करतच होतो. पोलीस म्हणजे या सर्व कामकाज करण्यामध्ये आणि ठाणेदारकी करण्यामध्ये मला एक आवर्जून गोष्ट लक्षात आली का, हे जे शांतता शांतता हा जो शब्द आहे आणि याचा अर्थ आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन ज्याला म्हणतो आपण अंमलबजावणी, हे प्रशासन आणि जनता यांच्या जो सहयोग किंवा संबंध आहे त्याच्याशिवाय साध्य होत नाही. कुठलाही मग इश्यू असू द्या किंवा कुठलाही कार्यक्रम असू द्या, कोणता पण हे असू द्या, त्यामध्ये जनतेचं सहकार्य आवश्यक आहे. सरदार वल्लभभाई पटेलने पण म्हणलं आहे, पोलिसांचं काम फक्त गुन्ह्याचा तपास करणे किंवा गुन्हेगारांना पकडणे अटक करणे एवढंच नसून सामान्य जनतेच्या मनामध्ये एक प्रेमाची भावना निर्माण करणे हे पोलीस दलाचं काम आहे. आणि त्या पोलीस दलाच्या व्यक्तीचं त्या पदावर असलेल्या प्रत्येक अधिकारी असू द्या किंवा अंमलदार असू द्या, त्याने जनतेच्या मनामध्ये ते प्रेम निर्माण कसं करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार जर त्यांनी ते करून घेतलं तर अडचण कोणतीच येत नाही. ऑटोमॅटिक काय होणार, जनता आणि प्रशासनाचा संवाद वाढेल, लायझनिंग वाढेल, संपर्क वाढेल आणि कुठली पण मोठ्यात मोठी पण घटना असेल ते पण आपण काय करू, त्या एवढ्या मोठ्या घटनेमध्ये पण आपण शांतता हे बिलकुल सक्षमपणे आपण ठेवण्यास एकदम म्हणजे सिद्ध करू शकतो आपण. तर मला म्हणजे माझ्यासाठी ह्या खुर्चीवर मला 8 दिवस काऊन नाही होत किंवा मला 15 दिवस महिनाभर जरी म्हटलं तरी हे अचलपूर ठाणेदारकीचा जो खुर्चीचा बोजा आहे तो हा खूप मोठा आहे. जेव्हा मी तो ऑर्डर बघितला तेव्हा मी म्हणजे एक म्हणजे मला 2 मिनिटांपर्यंत थोडंसं हेच होतं, परंतु मला सर्वात जास्त म्हणजे हे वाटलं का माझ्याच म्हणजे SP सरांनी माझे जे आदरणीय सर आहेत त्यांनी एवढा मोठा भार माझ्या खांद्यावर या कमी याच्यामध्ये माझ्यावर दिला, तर त्याच्यामुळे एक आत्मविश्वास जो असतो तो हा द्विगुणित होतो. ही खूप मोठी गोष्ट आहे. अचलपूर ठाणेदार म्हटलं म्हणजे हे तुम्हाला जरी जसं तुम्हाला तुम्ही म्हणता का बाबा हे साहेब अचलपूर, तर खरंच आहे हे आमच्या प्रशासकीय स्तरावर पण नावाजलेलंच नाव आहे. म्हणजे इथे जसं आहे संवेदनशील विषय आपण म्हणतो, प्रशासकीय स्तरावर पण याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच आहे. सर्वांचं लक्ष असते, मुंबईपासून या गावावर लक्ष असतो. मागचा जो काही झाला असेल मुंबईपासूनच लक्ष होतं आणि आत्ता पण असतो. कोणताही सण उत्सव असू द्या, तर जे काही हे आपण जसं पॉईंट आउट करतो कुठलंही, तर हे बिलकुल त्यांच्या लिस्टेडमध्ये आहे. अचलपूर असेल उमर दुसरा विषय आहे का साहेब, बघा गाडीनं 10 रुपये सामान मिळेल, ह्या पण 10 रुपयाची 20 रुपयाची भाजी वेगळी ह्याचं अचलपूरने सांभाळ डिपार्टमेंट मिळते. 8 किलो भाजी लेगं कोणती व्यक्ती आणि तू बोले भाई सांभाळ रात्र सभी प्रकार के त्योहार आने वाले हैं, उस विषय में हम यहाँ पर सब लोग बैठे हैं. ये शहर अपना है, न्याय की शांति रखने का कर्तव्य अपना है. शायद यहाँ पर अपने मेहमान आज नहीं है, अपन तो यहाँ पर है नहीं अपने को. ये शहर के अंदर सब कुछ अच्छा रहे और अपना जो शहर है अचलपुर, ये हकीकत में अचलपुरी है शायद. इसका एक उदाहरण बताऊँगा मैं तुम्हारे को. एक आरतला पाइप ड्राइवर था, तो वहाँ पे 8-10 इंजीनियर खड़े होकर कि पाइप में 4 पैसा डालो. अब अच्छा टोपी वोपी लगा के पढ़े लिखे इंजीनियर लोग खड़े हो गए, उनको माइक वो इससे कैमरे से देख रहे हैं कि इसमें 4 पैसा घुसा लें. उनको समझ में नहीं आ रहा साहब 4 पैसा घुसा लें, ये कच्चा टूटा.